ही मी आता तुमच्यासाठी कॉम्पिटिशन डिश आणलेली आहे आणि तुम्ही सुद्धा ट्राय करा. खरंच खूप छान आहे, टेस्टिंगला पण चांगली आहे आणि ती दिसण्याला पण चांगली आहे आणि खरंच तुमचा रँक येऊ शकतो इतक्याही डिश. वा वा, बघून समजा मी जज असतो ना तर ही बघतच राहिलो असेल, ही आठवण राहिली असती. जरी 50 डिश किंवा 20 डिश आपण बघितल्या ना तर ही डिश पण खुश होती, खूप खुश होती बघूनच. म्हणजे ही कशी लक्षात राहते आपल्याला, ही डिश अशी काहीतरी वेगळी बनवलेली आहे. नमस्ते. पहिले पंजाब महत्वाचं आहे. कॅमेरा प्रत्यक्ष बघते, छान वाटलं भेटून. नमस्ते, मी श्वेता तुळसकर. मी आज रेसिपी बनवणार आहे आलू पनीर बर्ड नेस्ट. मी घेतले शेवया घेतलेल्या आहेत, कोथिंबीर आहे, लसूण आहे, आलं आहे, शिमला मिरची आहे, पनीर आहे, मिरची आहे, मीठ आहे, बटाटा आहे आणि हे सजावटसाठी आहे, डेकोरेशनसाठी. आणि हे मटार वाफवलेले आहे आणि मैदा. पडलेले एक बटाटा घेतलेला आहे, किसणीवर किसून घेतले. बटाटा किसून झालेला आहे. आता मी पनीर किसून घेते. हे कोथिंबीर बारीक चिरून घेते, एकदम थोडीशीच घेतली ना. हा, लसूण बारीक कापून घ्यायचे. कटिंग पण जरा वेगळंच आहे, म्हणजे पहिली उभी अशी केली मग तशी. हा, मग काढली उभी. असं केल्यावर ना म्हणजे बारीक होते एकदम, अशी बारीक पाहिजे आपल्याला. एक मिरची घेतली, कारण ही मिरची तिखट आहे म्हणून मी एकच घेतलेली आहे. आपल्याला आवडीनुसार अजून तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. तर कापताना पण मधून त्याला बारीक चिरायची आहे. आपल्याला मिरची पण आपल्याला बारीक पाहिजे, कटिंग करायची आहे. आणि आपण हे कटिंग का करतोय तर हाताखाली क्रंचाने ना खूप छान लागते. कापण्याची पण ट्रिक आहे. म्हणजे आतलं तुम्ही ते काढते तसं कापल्यावर. असं कटिंग केलं ना तर एकदम बारीक आपल्याला पाहिजे तसं कटिंग होतं. हिरवं खायला आली नाही. आता मी सगळं मिक्स करते. एक चमचा आहे सगळं. ही शिमला मिरची आहे, लसूण आहे बारीक चिरलेला, आलं आहे बारीक चिरलेलं आणि मिरची. आणि आपल्याला कोथिंबीर पण मिक्स करायची आहे. असे हे सर्व स्नॅक्स नवीन नवीन वाटतात. नेक्स्ट तुम्ही काहीतरी नाव म्हणालात, या रेसिपीचं नाव काय आपल्या? आलू पनीर बर्ड नेस्ट. बर्ड नेस्ट म्हणजे काहीतरी नवीन आहे. मग असे तुम्ही नवीन नवीन ट्राय करत असता घरी? हो, मी असं नवीन नवीन ट्राय करते. पण पहिल्यांदा ट्राय केल्यावर जरा आमच्याकडे जरा मोठा जोक होतो की माझे मिस्टर सांगतात पहिलं तू ट्राय कर, नंतर चांगला होता आम्हाला दे. मला हसायला येतं, जोक वाटतं ते. हा, आपण नाही बोलतो मी तूच खा पहिली. आता मी हे मटार घेतलेले आहे, 2 चमचे मटार आहेत. आणि तिखट घ्यायचंय आपल्याला पाहिजे तेवढंच, अर्धा चमचा घेतलाय. आणि पाव चमचा किंचित हळद, मीठ आपल्या चवीनुसार टाकायचंय. आता हे मिक्स करून घ्यायचंय. आता मी यामध्ये पनीर मिक्स करणार आहे बाइंडिंगसाठी. इथे आपण 100 ग्राम पनीर घेतलेलं, 100 ग्राम घेतलं आहे. आता ते आपल्याला लागेल तेवढं बघायचं, जसं आपण कमी जास्त. हा, कमी जास्त लागेल तसं. आता मी हा मैदा भिजवून घेतलाय. त्या मैद्यामध्ये आपल्याला थोडीशी काळी मिरी पावडर टाकायची, थोडीशी, जास्त नाही. मीठ टाकायचं चवीनुसार. मिक्स करून घ्यायचंय आणि त्याची पेस्ट करायची आपल्याला. चला तुम्ही इकडे पेस्ट करा. मी तुम्हाला एक क्वेश्चन करतो, म्हणजे जनरली काय काय बनवता जेवणाला तुम्ही? आमच्याकडे व्हेज नॉन व्हेज म्हणजे असं डाळ भात. हा, डाळ वगैरे असते, पण माझी डाळ जर थोडी पातळ झाली तर आमच्याकडे एवढा मोठा जोक होतो की माझ्या विश्वासात आज पाणी जास्त भरलंयस का असं होतं. त्यात पाणी टाकायचं, याला थोडं थोडं घेऊन त्याचे गोळे करून घ्यायचे. जसं घरटं असतं ना तसा शेप द्यायचा. ही रेसिपी एकदम शांत डोक्याने करायची आहे, एकदम आरामात करायची ना. आरामात करायची. हा, आता ही मैद्यामध्ये मी डिप करणार आहे.
असं ते आपल्या मध्ये मध्ये असं नाजूक आहे तुटू एकदम शकतं का? recipe. तुटू शकते का अशी हा मध्ये हा मध्ये? हा मध्ये मध्ये होतं पण त्यांनी शांततेत करायचं आहे, हम्म. घाईत नाही करायचे. आणि ह्याला नंतर मग हे शेव चिकटवायचे. शेव चिकटवल्यावर बरोबर तो शेप येतो. हे नेस्ट सारखं झालं ना. असं तुटलं तरी घाबरायचं नाही, बनवत राहायचं आपल्याला. जॉईंट होतो ते. जॉईन होतं. आता कधी कधी वाटतं ना की तुटलं की काय आपण विस्कटतंय काय घाबरतो आपलं. पण ते घाबरू नये. ही लहान मुलं पण आवडीने डिश खाऊ शकते. तर लहान मुलांना तर खूप आवडेल असं बघून काहीतरी हो, फॅन्सी, खूप छान आहे हे. खूपच आवडेल. है ना. आता इथे आपले 4 बनून झालेत आणि मस्त वाटतं ते घरट्यासारखे. घरटेच ते, त्याला घरटाच बोलतात, भोसले. नेक्स्ट आणि तुम्हाला आणखीन एक गंमत सांगते. मी मोदक करतो ना उकडीचे, पण संकष्टीला वगैरे करतो. त्यात आम्ही एक मोदक आहे ना मिठाचा करतो. अच्छा. त्यामुळे परंपराच आहे. परंपरा पण एक आहे. dish आणि तो मोदक आमच्याकडे केलेला. आवडीने खाल्ला जातो की कोणाला येतोय म्हणून. नशीब बघतात हा. कोणाला येतो, आणि कोणाचं मग तेव्हा जग माझी काय. मुलं सांगतात ही डिश कोणाला देऊ नको, म्हणजे कोणाला जर केला तर म्हणजे ते भाग्यवाण्याचं समजतात. हा बरोबर हा. आणि ती डिश शक्यतो माझ्या मिस्टरांना किंवा मुलाला येते. येते असे. मला अजून आई आलेली नाहीये. नाही ना, बघ. म्हणजे 21 मोदक मध्ये एक मोदक मोदकामध्ये खारट असतो. एक मिठाचा करायचा. हा. थोडा मीठ पण टाकायचं. आम्ही एक मजा म्हणून करतो. हा. हा. नाही तसंच करतात. आणि परंपराच भाग्यवान आहे म्हणून आपल्या पण कोण कोकणामध्ये. असतं. हा. हे एका बटाट्यामध्ये आपले 7 पीस झालेले आहेत. आता हे आपल्याला फ्रीज मध्ये ठेवायचे आहे. पण फ्रीज मध्ये पण ठेवताना हे 15 मिनिटच ठेवायचे. 15 मिनिटाच्या वर जास्त ठेवायचं नाही, कारण ते शेव नरम पडणार आणि ते कुरकुरीत असं लागणार नाही. त्यामुळे असं 15 मिनिटच ठेवा. टाइम लावून 15 मिनिटं ठेवायचे हो आपल्याला. हो 15 मिनिटं ठेवा. आपले 15 मिनिटं होत आलेली आहेत. आणि काढून घेते. आणि इकडे बघा आम्ही टायमर लावूनच ठेवलं कारण आपल्याला जास्त वेळ पण नको आहे ना. बघा 15 मिनिटं आपल्याला झालेली आहेत. कडक झालंय का बघा, हात लावून. हा, कडक झालेलं आहे. सेट झालंय ना सेट बोलून. झाले. हा. तर हे पनीर कुस्करून घेतलेलं आहे. त्यात आपण काळी मिरी पावडर थोडी आणि मीठ थोडस, आणि याचे आपण बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. तर हे आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता हे आपण त्याचे गोळे करून घ्यायचे छोटे छोटे. हे आपलं अंड का? हा, आपल्याला ते घरट्यामध्ये अंड दाखवायचं आहे. खूप छान वाटतं बघायला ही डिश. लहान मुलांना तर एकदम अट्रॅक्टिव्ह वाटेल हे ना. हा, लहान मुलं पण खुश होतील. किंवा आपल्याकडे कधी स्पर्धा असेल कुकिंगच्या, हा त्यासाठी सुद्धा खूप छान आहे ती दाखवायसाठी. हा, कॉम्पिटिशन साठी ही रेसिपी खूप छान आहे. मला तर बनवायची पण आवड आहे आणि खायची सुद्धा आवड आहे. त्यामुळे आमच्याकडे वरच्यावर डिश होत असतात काही ना काही. तर हे आपण तळायला घ्यायचंय. आपण हे आता थोडे बारीक शेवायचे, पेक्षा जरा जाडे घेतले तरी चालतील. पाहिजे तर अजून आपण असं शेप देऊ शकतो, जरा घट्ट होतं ते, कारण फ्रीज मध्ये ठेवल्यावर ते छान असं सेट होतं पूर्ण. आता इथे आपल्याला 2 मिनिटं लागलीत भाजायला. 2 मिनिटांमध्ये एक भाजली. आपण तळता नाही ना, जरा छोटीच कढई ठेवायची. हा, कढई छोटीच घ्यायची आणि एका वेळी एकच टाकायचं. आता इथे आपली एक रेडी झालेली आहे. आता हे तुम्ही एक तळायचं का आपल्याला हे? हा, एक खोलगट ऍक्च्युली कढई घ्यायची आणि तेल असं पूर्ण व्यवस्थित ती दीप होईपर्यंत घ्यायची आणि एका वेळी ना एकच टाकायची, नाहीतर ते पूर्ण स्प्रेड होऊ शकतं आणि चिकटू शकतं एकमेकांना. त्यामुळे एका वेळी एकच टाकायची आणि ते छान त्याला शेप येतो. तर ह्याला पण आपण 2 मिनिटं भाजून घेतलेलं, डीप फ्राय करून घेतलेलं आहे. आता तुम्ही दोघं बनवता तरी आहे, पण मला हे सांगा, हे नेक्स्ट आहे कोणाचा नक्की? कोणत्या? नक्की ही त्यांची डिश आहे. डायट आहे बसेल त्याची. म्हणजे घरटे कोणाचे आहेत? हा, घरटे कोणाचे आहेत? चिमणीचे आहे का कावळ्याचे आहेत? जो पक्षी बसेल त्याची. आता कोण पहिला बसेल ना त्याची. असं तर नाही ना पहिला कोण खाईल त्याचे? हा, पहिला पहिला कोण खाईल त्याचे. पहिला खाईल त्याचे. तुम्हाला माहिती आहे पहिला कोण खाणार आहे? पहिला टेस्ट कोण करणार आहे? मीच करणार आहे माझं. आता हे आपल्याला हे तळायचंय. हे बॉल बॉल्स हे लगेच काढायचे, जास्त नाही तळत ठेवायचंय, कारण आपल्याला ह्याचा व्हाईट कलर ठेवायचा आहे. आणि आपल्याला गॅस बंद करायचा का? हा, केला बंद. म्हणजे गॅस बंद होता ते आता तुम्ही तळलात लगेच. लगेच जास्त नाही, कारण ते चिकटतं ना. आणि मी टायमर पण लावला, तुम्ही 10 सेकंडच्या आतमध्ये काढून टाकलं हा, लगेच. लगेच जास्त नाहीच हे करायचंय, साधारण असं. कारण आम्ही जसे शिकणारे आहोत ना, तर आता लगेच बोललं की समजत नाही टाइम. मग 10 सेकंड बोललं की लगेच आम्ही बनवून, है ना.
ते कसं त्याचा कलर आहे ना आपल्याला व्हाईटच कारण अंड्यासारखा दिसला म्हणजे पाहिजे. अंड्याचा कलर सेम तसंच दाखवायचं, त्यामध्ये लगेच काढायचं. जसं ब्राऊन शेड वगैरे नको आपल्याला असं. आता गावठी अंडे व्हायचे ते पण कलरवाली असतात ना. म्हणजे आपल्या गावातले पक्षी आल्यासारखं व्हायचे. जरा थंड होऊ दे काय. हा, हे थंड व्हायला द्यायचंय. सगळं काढायचंय साईडने. त्यात आपल्याला शेव होते ते मिरची कटलेले आहेत. हे ना असं पूर्ण प्लेन पाहिजे व्हाईट कलरचं, म्हणजे ते अट्रॅक्टिव्ह वाटते डिश एकदम असं व्हाईट एकदम. म्हणजे असं नका ठेवू की त्याला शेव लागले तुम्ही डायरेक्ट तो तसा अंडा ह्याच्यात तसं टाकला. ठेवू नका, तसं पूर्ण क्लीन करा असं. तसं नाही ठेवायचं. आणि हे करा बघ, आता हे व्हाईट कलर्स वाटतोय ना, तसं हे करायचंय. चला म्हणजे कॉम्पिटिशनला पण ह्याच्यावरती पण मार्क असतील की एकदम अंडा पण एकदम हा, ते पण व्यवस्थित सगळं हो बरोबर है ना. हा, तर आपण हे करायचंय डेकोरेशन. हे घरट वाटायला पाहिजे. वाटतं ते घरट ते घरट वाटतोय ना. तर आपल्याला याच्यात टोमॅटो केचप टाकायचंय. जर आपण हिरवी चटणी टाकली तरी चालेल, टोमॅटो केचप ऐवजी, किंवा दोन्ही टाकलं तरी चालेल, दोन्ही छान वाटतं. कोथिंबीराची स्प्रिंकल न करता आपल्याला एक एक अशी ठेवायची आहे ना. छान दिसते बारीक ना कटी तशी. एकदम नाही करायची. पानं छान दिसतात त्याची. गावाला पण गेल्यासारखं वाटलंय थोडं आता. आपल्याला हे अंडी ठेवायचे. म्हणजे हे किती चांगली गोष्ट. व्हेज नॉन व्हेज वाले पण व्हेज, हे व्हेज अंडी, असतील त्यांनी पण व्हेज अंडी. आता बोलतील नॉन व्हेज रेसिपी आहे का. बघा ते त्या व्हाईट असल्यामुळे ते अट्रॅक्टिव्ह दिसतंय. खूप भारी दिसते. एक अंडा कोंबडीने जास्त दिलेलं आहे. हो. चला इकडे रेसिपी बघा, खूप भारी वाटते. खूप म्हणजे कॉम्पिटिशन टाइप ही रेसिपी एकदम. आणि आपण यात काळी मिरी आणि मीठ टाकल्यामुळे त्याला याला पण चव आहे. हा आपल्या त्याला पण दोन्ही असं मिक्स करून तर आणखीन त्याचं छान टेस्ट. आपण पनीर बॉल्स न बोलता अंडा बोलायचं. अंड्याला पण चांगली चव येते. अंडा व्हेज अंडा येते. रेसिपी एकदम भारी. आता आपण टेस्ट करूया. आणि आम्ही मटार आणि शिमला मिरची, तुम्ही अजूनही भाज्या ऍड करू शकता जी मुलं खात नाही, या निमित्ताने ते खाऊ शकतात. हे डिश बघून तर खाऊ शकतात भाज्या. हा, समजा मी जज असतो तर तुम्हाला विचारलं असतं कोणत्या पक्ष्यांचे आहेत, पण ते पक्षी उडून गेले. आणि जरा 3 पक्ष्याने अंडी देऊन गेले आणि ते 4 शिल्लक आहे. 4 मधून आहे ना एक आज अंड देऊन गेलंय, अजून 3 यायचे बाकी येऊन देतील नंतर. आता इथे बघा आपली रेसिपी एकदम रेडी आहे. ह्याचं नाव आहे आलू पनीर बर्ड नेस्ट. आणि हे बघा दिसायला कसं दिसतंय, घरट्यासारखं. 3 अंडी. बघा कोणालाच आम्ही कमी अंडी दिली नाही ना, तिघांना 3 अंडी दिलेली आहेत व्यवस्थित. सर्वात आधी पण आपण एक अंडा खाऊया. मम्मी तू व्हेज आहेस ना, तू अंडा खा. खाऊन बघा. चला आपण तिघांनी अंडा खाऊया. तुम्ही पण खा. तर पनीर मध्ये काली मिरी आणि ते तुम्ही टाकले ना, त्यामुळे त्याला पण चव आहे. म्हणजे अंड्याला पण चव आहे इकडे. ठीक आहे. आणि आता आपण बर्ड नेस्ट, कुरकुरीत एकदम. जशी रेसिपी दिसायला चांगली आहे ना, तशी खायला पण चांगली आहे. म्हणजे असं नाही की फक्त दिसून तुम्हाला कॉम्पिटिशन मध्ये प्राइज येतं, खाण्यावरती पण असत. म्हणजे ही दिसून पण तुम्हाला समजा अर्धे मार्क दिसण्यावर असतील ना प्रेझेंटेशनला, तर प्रेझेंटेशनला फुल मार्क्स. आणि चवीला पण स्नॅक्स आहेत. आणि मुलांना कसं, लहान मुलांना असे आवडतात स्नॅक्स खायला. त्याच्याबरोबर सॉस आहे ना, त्याच्यावर अजूनच त्याची टेस्ट वाढली. आणि त्यावरून ते वरती आपल्या ते शेवया कुरकुरीत आहेत एकदम, खायला मजा येते. खाताना क्रिस्पी लागते. आणि खाण्यासारखी रेसिपी, कटलेट सारखी रेसिपी एकदम भारी झाली. अशी रेसिपी तुम्ही सुद्धा बनवा. आणि आपल्याला रेसिपी दाखवल्याबद्दल आपल्या पूर्ण फॅमिलीतर्फे तुम्हाला थँक्यू. मी पण तुम्हाला थँक्यू बोलते. ही रेसिपी नक्कीच बनवा. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन वाजवा. आणि असेच व्हिडिओला शेअर करत जा. बघा अशाशी आपल्याला नवीन पाहुणे येतील आणि आपल्याला एकदम भारी भारी रेसिपी दाखवतील. आणि तुम्हाला यांची रेसिपी कशी वाटली ते पण कमेंट मध्ये नक्कीच सांगा. कारण आम्ही तर कमेंट वाचतोच, पण जे येणारे आहेत, जे बनवणारे तेही कमेंट वाचतात तुमची. बरोबर ना.